नमस्कार, मी सायली. पुष्पाईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त बनवतोय भरलेली कारली. आणि कारली पावसाळ्यात आठवड्यातनं एकदा तरी खायलाच पाहिजेत. आपल्या शरीरासाठी आणि तब्येतीसाठी कारली खूपच चांगली आहेत. आणि मुलं जर खात नसतील तर त्यांना एकच डायलॉग मारायचा, आईवर प्रेम असेल तर खाल, नाहीतर नको खाऊ. भरलेली कारली बनवायसाठी कारल्याला असं मधून छेद द्यायचा आणि ही कारली आपण फक्त 5 मिनिटं हळद आणि मिठाच्या पाण्यात उकडून घेणार. जास्त नाही आहे, फक्त 5 मिनिटं, नाहीतर ती मऊ पडते. यात आपण थोडंसं हळद आणि मीठ घालायचं. मीठ नंतर आपण भाजीत पण घालणार आहोत. पाच ते 7 मिनिटं कारली उकळली का आपण बंद करून थंड होऊन द्यायची आणि मग त्याच्यात आपण मसाला भरूया. मसाला काय काय बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. आपण कारल्यामध्ये भरायचा मसाला तयार करूया. आता मी गॅस बंद करते आणि पाणी हा फेकून देणार आहे. कारली आपण उकडून घेतलेली आहेत, थंड झालेली आहेत. 5 मिनिटं उकडलेत तरी किती मऊ पडली बघा. आता आपण आधी सारण बनवूया. हा मी घेतला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर ओला नारळ, हा जाणार लिंबाचा रस. आता यात आपण मसाले घालूया. एक वस्तू राहिली, आलं लसूण पेस्ट. थोडीशी आलं लसूण पेस्ट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना जिरा पावडर, थोडीशी हळद, मीठ जाईल चवीपुरते आणि थोडीशी साखर. साखरेमुळे थोडासा कडवटपणा मारला जातो, जास्त नाही, थोडासा. त्यानंतर आपण घालणार शेंगदाण्याचं कूट. हे सर्व मिक्स करूया. थोडासा गरम मसाला राहिलाय, गरम मसाला. सर्व साहित्य आपलं घालून झालेलं आहे. पण या भरलेल्या कारल्यामध्ये मला अजून एक गोष्ट आवडते, ती पण मी घालणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी हा जो आपण मसाला बनवलाय ना, ते सारण म्हणून कारल्यात भरायचं, कारली दोऱ्याने बांधायची आणि शांतपणे तव्यावर तळायची. आता मी घालणार आहे थोडंसं चीज. चीज शिवाय माझी कारली कधीच पूर्ण होत नाही. पूर्ण मिक्स करूया. आता हाताने मिक्स करते. परफेक्ट सारण झालेलं आहे आपलं. हे सारण आपण वांग्यात भरू शकतो, मोठी भावनगरी मिरची असेल त्याच्यात भरू शकतो, सिमला मिरचीत भरू शकतो, कारल्यात भरू शकतो, इवन टॅमॅटोत पण भरू शकतो. आता आपण कारल्यामध्ये घालूया आणि कारलं धाग्याने बांधून घेऊया. थोडासा मसाला हा ठेवायचा आहे वरून घालायला. तो मसाला पण नंतर करपला ना
की भन्नाट चव लागते कारल्यांची. चांगला दाबून दाबून मसाला पण भरलेला आहे. आता ही मी धाग्याने बांधून घेते. हा मसाला शिल्लक ठेवलाय वरतून टाकायला. आपल्याकडे जो धागा उपलब्ध असेल तो फक्त 2-3 त्याला वेढे घ्यायचे. का तर हा फक्त मसाला बाहेर येऊ नये म्हणून. टूथपिक असेल तर टूथपिक लावली तरी चालेल. फक्त खाताना आठवणीने हा धागा काढूनच कारली वाढायची. सर्व कारली आपण बांधून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर तवा ठेवूया. तवा छान तापलेला आहे आपला. तेल घालूया. नंतर आवश्यक वाटलं तर आपण तेल घालूया. पण आपला पॅन चांगला आहे त्याच्यामुळे आपल्याला तेल जास्त लागणार नाही. यात जाईल राई आणि जिरं फोडणीला. राई आणि ही कारली एक याच्यात आपण घालू. मसाला घातलेली बाजू वर घालू. यात आपण फक्त अर्धी वाटी पाणी घालू. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. झाकण देऊन ही 5 ते 10 मिनिटं चांगली शिजवून घेऊया. एकदा कारली पलटून घेऊया आपण. हा पाणी आटतपर्यंत फक्त आपण 5 मिनिटं अजून वाफ देऊया. आता कारली आपण मीडियम आणि फुल मध्ये मध्ये गॅस करून थोडंसं तेल घालूया आणि चांगली तेलावर दोन्ही साईडने चांगली शिजतील अशी परतून घेऊ. चांगली चारी बाजूनी करपवून घ्यायची. कारली छान खमंग तळून झालेली आहे. आता सर्वात शेवटी काय करायचं आपल्याला, आपण जो मसाला ठेवलेला आहे तो तेलामध्ये परतून घ्यायचा. हा मसाला ठेवलेला ना आपण तो थोडासा परतून. हे सारण पण आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण याच्यात हे मिक्स करायचं. अजून थोडा वेळ परतली की आपली चटपटीत कारली तयार आहे. जी चपाती बरोबर, भाताबरोबर आणि नुसती पण खूप छान खायला लागतात. आजची आपली ही पुष्पाईच्या किचन मधली भरलेली कारल्याची डिश तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. कारण अजून खूप छान छान नवनवीन व्हिडिओ मला आपल्यापर्यंत आणायचे आहेत. धन्यवाद.